नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासाची शेवपुरी। पुरीसाठी लागणारे साहित्य: 1 कप राजगिरा पीठ, 1/4 कप भगर पीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिरा पावडर, अर्धा टीस्पून मीठ, 1 टीस्पून तेल। सगळ्यात पहिले एका बाउल मध्ये राजगिरा पीठ, भगर पीठ, लाल तिखट, जिरेपूड, मीठ आणि तेल टाकून मिक्स करून घ्यावे। आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यावा। आता छोटा गोळा घेऊन पातळ पोळी लाटून घ्यावी। आता एका काट्याच्या चमच्याने टोचे मारून घ्यावे। आणि आता छोट्या वाटीच्या साहाय्याने काप पाडून घ्यावे। आता एका कढईत अर्धा कप तेल टाकावे। तेल गरम झाल्यावर त्यात पुऱ्या सोडाव्या। तळून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवर काढून घ्यावे। पुरीवर टाकण्यासाठी येथे आपण बटाटा चिवडा, चिंचे चटणी, मॅश केलेला बटाटा, थोडं मीठ घालून घेतलेला आहे। आता थोडा थोडा बटाटा सगळ्या पुरीवर ठेवावा आणि त्यावर चटणी आणि बटाटा चिवडा टाकावा। अशा प्रकारे ही झाली आपली उपवासाची शेवपुरी तयार। या आषाढी एकादशीला ही रेसिपी नक्की करून बघा। जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका। अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।